लोकांनी पेरले होते आणि काही लोकांनी पेरले नाहीत, पेरायचं बाकी होतं. ज्यांचे मोड निघाले ते पाण्याविना करपून जाऊ लागले आणि ज्यांनी पेरले नाहीत त्यांची चिंता वाढली होती. पाऊस पडत नव्हता. पक्षीही तशीच निसर्गाला साथ घालत होते. शेतकरीही निसर्गाला साथ घालत होता, साकडे घालत होता पाऊस येऊ दे म्हणून. याच धर्तीवर मी एक छोटीशी रचना लिहिलेली आहे, ते तुमच्यासमोर मी सादर करतो. पाखरू बोलते पेरते व्हा, ढगाला ऐकू जात नाही. पाखरू बोलते पेरते व्हा, ढगाला ऐकू जात नाही. शेतकरी बाप बांधावर, निसर्गाला कसं कळत नाही. पाखरू बोलते पेरते व्हा, ढगाला ऐकू जात नाही. शेतकरी बाप बांधावर, निसर्गाला कसं कळत नाही. दारात ठेवून दागिने आणले घरात बियाणे. दारात ठेवून दागिने आणले घरात बियाणे. पेरून झाला मोकळा, सालाचं गणित जुळत नाही. दुबार पेरणीचं संकट कसं सोसावं कळेना. दुबार पेरणीचं संकट कसं सोसावं कळेना. आलाय ऋतू पावसाचा, पण पत्ता काही लागत नाही. चिंता पडली रानाची, चिंता पडली घराची. चिंता पडली रानाची, चिंता पडली घराची. संसाराचा गाडा कसा हाकावा कळत नाही. संसाराचा गाडा कसा हाकावा कळत नाही. धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, फॉलो करा. यूट्यूबवर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.